Finally, we're going to collect Eldon. Oh, Yama. कैसे आ गया तू? बारीक जाती त्या दे कदार मन घेईल मरे तू ओय ओ यमा कैसे आ गया? बारीक झालो ती ट्रेडिशनल रोशी म्हणून घाल तुझे कुर्बे निवारे आमका एस काढ रे आत काढ रे कोत काढ रे तू ओ सांता कुरुजुजा तू बागी वो तू जा कोचक लाखा पडी ती लाय लाय लगायला आहे. ये जम काढ टाक मग. ओ दो काय नमान मरी एक दिन बोलवली पाच मिनिटं काढ बाबा ಅದರ ಟೈಮರ್ ಬ್ಯಾಂಕ ಚೋಡ್ ಗೊರಸ್ ಪಟ. Done by me. Show me your face, we should have this. Bride's fingers should be manicured with white nail polish. Now look at my fingers and my nails. Yama. आणि अंजन ना इथे किती नेल तू सागा म्हणतो Hello. Hello. मामा सांगया ते पहिला पहिले या दोष करपा कितू कांताय तुम्ही केन्ना मेजले? हे कितू वळ कांताय तुम्ही? आ ओळख तू कांताय गा म्हणतो होय. किती म्हणतो मस्त. एक किला जशी 8 नाल घाताय 8 नाल जाताय. आणि आज कितू किती होताय? आती 8 किलाची 8 किलोची. सो 8 कॅमेरा कसा 64 नाल हा. ऑन झाला? सारखे लॉक जावपाय लॉक झाला? पुणे. दुसरो मिक्सर हाडो पडो हो मिक्सर चलना मू एक हाडो पडो. दोरपा जायचं सांगा गेल ना? Come on, Rita. किती अपेश घालाय साधा ओवर एक्टिंग करता है. स्टार्ट जाऊ मग सांतातून मातशे गाडी एक पट चालू करी. ओ यमा ओ बाबा किती झाले मध्ये बॉल पड मग ते कॉल मिस काजी गोबे हाय Your order.